सर महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती आहे. गोव्यात तुम्ही युती करून लढवणार की डायरेक्ट 22 काँग्रेस 22 जागा लढवणार. डायरेक्ट 22 गोव्यामध्ये शिवसेना यापूर्वी सुद्धा निवडणूक लढत राहिली, पण आम्ही आघाडी किंवा युतीमध्ये लढत असल्यामुळे आमच्या वाट्याला 2 किंवा 3च जागा येतात. मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या वाट्याला 3 जागा म्हणजे आमचं काही कामच नव्हतं, आम्ही लढलो. या भागामध्ये आमची शिवसेना काम सरकार कार्य तिथे आम्हाला लढायची आणि आम्ही ठरवले 22 जागा लढायची. आता तुम्ही म्हणाल की महाराष्ट्रात आघाडी आहे, महाराष्ट्रात शिवसेना भाजप युती होती तरी आम्ही इथे लढत होतो ना. असं काय आमच्या पक्षाचा विस्तार करणं हे आमचं काम. दक्षिणेत किती आणि उत्तरेत किती या संदर्भात अद्याप काही ठरवलं नाही. आता मी आलो राज्यप्रमुख नितेश कामत किंवा माझे संपर्क प्रमुख आहेत, जीवन कामत सगळे कार्यकर्ते बसले आणि पण या मतदारसंघात मात्र आम्ही नक्की लढणार. ते आता भक्तीताई आलेले आहेत बघतो ते आम्ही 100% लढतो या मतदारसंघात. तुम्ही काही आरोप भाजप सरकारवर केलेले आहे. काय आरोप केले? हा आरोप नाही, सत्य बोलतो. मी कधी आरोप करत नाही आणि मी कधी हवेत गोळीबार करत नाही. मी जे बोललो ते सत्यच आहे. इकडे जे सरकार आहे भारतीय जनता पक्षाचं थापा मारत आहे का आमच्या भाषेत महाराष्ट्रात खोटं बोललं म्हणजे थापाड्या म्हणते. हे थापाड्यांचं सरकार आहे. आता मगाशी आपण भाषण ऐकलं तर त्याची कामं कोविडच्या काळामध्ये गावागावामध्ये हे मृत्यूचं तांडव निर्माण झालं. सरकारमध्ये एक प्रकारची अनागोंदी होती. आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी पटत नव्हतं आणि किती चित्तापेक्षा येते सामान्य नागरिकांच्या ते आहे ना. आणि काय आहे लोकांना रोजगार नाही. काय चाललं गोव्यामध्ये लॉ ऑर्डरचा विषय फक्त आश्वासनं देतात विकासात, काय इन्फ्रास्ट्रक्चर नवीन निर्माण सरकार आपल्या दारी. मग आतापर्यंत पुढे होतं निघत होतं ना. आता सरकार आपल्या दारी असं काही उपक्रम सुरू केला. मग गेले 5 वर्ष सरकारच्या जमिनीखाली होतं कुठे होतं. आता कुठे दारोदारी का फिरताय? आता दारोदारी फिरायची वेळ का आली? 22 मध्ये महिलांना किती उमेदवारी असणार? जास्तीत जास्त. आज सुरुवातच झाली महिलांपासून. त्यांची उमेदवारी कन्फर्म आहे. करू ना. चला धन्यवाद.